आता आपलो चौथा जो गणपती हा तो असा आता वराडकरांकडे आणि ते झाली तयारी झाली ती आवडे काय काय घालून अडे किती चौथो गणपती वराडकरांचो हा त्यांची सगळी तयारी झालेली हा गणपती बाप्पा हे सांगितल्यावर उठायचं देव जय करुणा विस्तारी संकट निवारी जय देवी महिषासुर मदनी सुरवरी
पुढच्या वर्षी विचार अभंग म्हणा देऊन सांगतो घेऊया बाळू काम नाही काम नाही गणपती पद्धतशीर आरती बिरती झाल्या सगळ्यांनी आणि चुकीचं वागता तो काय वागता मग पराठकडे वाचतो पण त्यांनी मध्ये मध्ये घ्यायचं धन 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 बार वाटत लाईट चालू करून द्या म्हणा गेलो लाईट चालू केलं लागलं शक पेटली थोडीशी 21 मोदक मग 21 मोदक माणसं 25-21 मोदक खाऊन टाकायचं आपला देवाचं तुला जरी कोण गणपती आज विसर्जन होतोय त्यासाठी लाईक सबस्क्राईब चॅनलला व्हिडिओला कमेंट करा. आज गणपती विसर्जन होतं तर आम्हाला विसर्जनाला जायचं यातून बोल ते नाही बघ कसं छान बोललं तू बोल.
की आम्हाला परत घरी यायचं आहे. विसर्जन आता होतं तर बघा. नको नको काम नीट करायचं बाबू. अरे काम ना दर दर. आज गणपती विसर्जन होत आहे. अरे काम रे. अरे काम व्हिडिओ कर. बाहेर करू नको करू. घेऊच ना युट्यूब मध्ये. येणार काय तुला येणार पकड गणपती बाप्पा बाजूला रे जेवण घे एक लाईट होईल. सगळ्यांचं घे जा सगळ्यांचं असं नको करू असं नको करू असं नाही करायचं. नाही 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 असं नाही करायचं. दे दे दे. जा लवकर जातो. आदर्श पाजी आकाश लावला ना अडवला लावण्या घरात. अरे मेला सांगते घरात जा काय. गणपती बाप्पा मोरया. ए संजू ए वरती जा रे वरती जा. खाली केलो ना डायरेक्ट आणि कोणतरी हे संकेत वर जाय. ए वर जा भाऊजी. पटकन वरती जा रे. अरे सगळे जायला सांगतात कोण जाणार कोणच नाही. पकड तुम्ही आधी उचलून नका रे पाठी. जाऊ दे पुढे जाऊ. ठेव ठेव खाली करा तुम्ही. उचल काय बनपडा काय काय रे गणपती बरोबर बसा. एडिटिंग करा सुरू. आता बसा गो लावले. जाऊ नको आमदार. थांब बाजू राहू. पुढे लावणार आहे गाडी खाली घेऊन फुटतो रे बाबा. आता आला ना आता सही आला ना बाप्पा. कोंडीत चाललो बाळू बाळू असं काय बसलो मांडी घालून वाटा मध्ये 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 धरून बसाय जम्या.